भूमिपूजन जे केलेलं आहे ते त्या ठिकाणी कामं सुरू होणार, अधिकारी होते, कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांचीच केलेली आहेत. पण आम्ही देतोय ना आता एक्झॅक्टली किती टॉवर चालू केले, किती चालू होण्याच्या मार्गावर आहे, किती त्यांचं फाउंडेशन झालेलं आहे ना. जर समजे तर 104 टॉवरचं केलं असतं ना भूमिपूजन. करायचे जर असते तर 104 टॉवरचं भूमिपूजन केलं असतं ना. साधारण 48 नाही, एकूण 52 ते 55 टॉवर्सच का झालं हे तर कळायला पाहिजे. पण जिथे डोकंच वरतं नाही त्यांना का बोलायला बोलतात. पण आता 420 गुन्हे दाखल करा, फसवणूक. हो, पण त्याने त्याच्या एक आहे की त्याने आधी वडिलांकडे जाऊन शिकवणी घे. वडील मुख्यमंत्री होते, वडिलांची तरी शिकवणी घ्या आणि मग बोल म्हणून. बाकी ज्यांची शिकवणी घेण्याच्या लायकीचं नाही आहे. दुसरं साहेब बोलायचं ना, त्या दिवशी जेव्हा आंदोलन झालं त्या दिवशी BSNLच्या अधिकाऱ्यांनी अशी माहिती दिली की आमच्याकडे काही निधी झाला नाही, आम्हाला काय माहित नाही. म्हणजे असे BSNLच्या अधिकाऱ्यांनी तसंच सांगितलेलं नाही. त्यांना बोलताना पण सरळ व्यवस्थित बोला. BSNLच्या अधिकाऱ्यांनी उद्घाटनाचे जे कार्यक्रम असतात त्यांचा आणि आमचा संबंध नाही. म्हणजे त्या खर्चाचा, उद्घाटनाचा खर्च स्थानिक ग्रामस्थ करतात. कळलं? एवढं तरी समजून घेतलं पाहिजे होतं ना. उद्घाटनाचा जो कार्यक्रम होतो त्याचा आणि आमचा काही संबंध नाही असं सांगितलं त्याने. उद्घाटनाचा कार्यक्रमाचा त्यांचा काय संबंध? तो मंडप घातला, लाडू वाटले, नारळ आणले, त्यांचा काय संबंध? ते ग्रामस्थ करतात. BSNL केवळ आणि केवळ आमच्या लोकप्रतिनिधींमुळे टिकून राहिलेलं आहे. कळलं का? हे सगळं जिओच्या घशात घालण्याचे काम चालू झालेलं आहे. याच्यातून BSNLला टिकवण्याचं काम आम्ही करतोय सगळे. मांडीला त्याच्यातून जे घशात घालतात त्यांच्या मांडीला. हो, पण ते चोराच्या संगतीपेक्षा त्यांची संगत बरी आहे ना. आता त्यांनी विकायचंच घाट घातलेला आहे. नाही, विकायला देणार नाही आम्ही, पण त्या परिस्थितीत देणार नाही म्हणून तर आम्ही टिकून धरले अद्यापही. तर त्या महाचोरांपेक्षा हे मित्र बरे आहेत. काँग्रेस राष्ट्रवादीच्या महाचोरांपेक्षा हे मित्र बरे आहेत. तुमच्याच मतदारसंघात जर विचार केला तर प्रमोद जेठांनी जाहीर केलं की मी खासदारकी लढवणार. ठीक आहे, त्यांची इच्छा असेल लढवू शकतो. पण त्यांची काय मनोधरणी वगैरे तुम्ही काय ते बघू कधी. त्यांची आता तोपर्यंत इच्छा तर आहे ती तर व्यक्त करून दे. इच्छा व्यक्त करायला बंदी कशाला करायची? घेतो वाटून दे त्यांना. नंतर बघू. प्रमोद जठार मित्रच आहेत आमचे, तर त्यांनी इच्छा व्यक्त करायला काय आम्ही बंदी करणार नाही.